हॅलो ऑल ऑफ यू, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. मी अश्विनी आंबुरे आज तुमच्यासाठी घेऊन आले टरबूजची जेली. चला आपण शिकूया जेलीची रेसिपी. वॉटरमेलॉन जेलीसाठी लागणारं साहित्य: 2 चमचे तूप, कॉर्नफ्लॉवर 6 चमचे, साखर 6 चमचे. आपण हे टेस्टनुसार वाढू पण शकतो साखर. आपण 1 किलो टरबूज कट करून त्याचे बिया काढून त्याला बारीक बारीक पीसेसमध्ये कट करून घेतलेले आहेत. आता आपण हे टरबूजचे पीसेस ग्राइंडरनं बारीक करून घेऊ. ज्यूस काढून घेऊ. त्याचं ज्यूस काढून झालेलं आहे आपलं. तर आपण हे गाळणीच्या साहाय्यानं ह्याला गरगऱ्याच्या बाजूला काढून गाळून घेऊत. हे आपलं ज्यूस काढून झालेलं आहे. आता आपण याला साखर मिक्स करू 6 चमचे आणि याला गॅसवर ठेवूत. ही साखर पूर्ण यामध्ये मिक्स करून घ्यायची. आपण गॅसची फ्लेम मोठीच ठेवतो. पूर्ण साखर विरघळल्यानंतर आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर थोडं थोडं मिक्स करून घालून घेणार आहे. आपण यामध्ये 2 चमचे तूप ॲड करून घेऊत. तुपाची छान टेस्ट येते, त्यासाठी आपण ॲड केलेलं आहे. तुम्हाला नाही पाहिजे असेल तर तुम्ही तूप वगळू पण शकता. कॉर्नफ्लॉवरमध्ये आपण थोडं पाणी ॲड केलो आणि याला पूर्ण एकजीव करून घेऊत. कॉर्नफ्लॉवर आणि पाणी आपण ॲड करून घेतलेलो आहे. आता हे मिश्रण आपण पॉटमध्ये घालून घेऊ. आपण थोडं थोडं ॲड करून घेऊत कॉर्नफ्लॉवर यात आणि हलवत राहूत, म्हणजे खाली बुडाला लागत नाही. याला पूर्ण हलवून घ्यायचे. ही झाली आपली जेली तयार. आपण आता याला एका डिशमध्ये काढून घेऊत. आपण एका डिशला तूप घालून ग्रीस करून घेऊत. आपण पूर्ण मिश्रण यात काढून घेऊत आणि पूर्ण थंड झाल्यावर रूम टेम्परेचरला आल्यानंतर आपण याला रात्रभर फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवू.
हे पूर्ण रूम टेम्परेचरवर आलेले आहे. आपण याला आता रात्रभर फ्रीजरमध्ये सेट होण्यासाठी ठेवून टाकू. रात्रभर आपण याला पूर्ण फ्रीजमध्ये ठेवून झालंय. आपण याचे बारीक चॉप केलो. झाली आपली जेली तयार. आपण याला गार्निशसाठी बारीक केलेली साखर यावर घालून घेऊ. ही जेली लहान मुलांना खूप आवडेल. तुम्ही त्यांना द्या. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.